आमचे पोजेस चालू आहेत. हम लोग ने क्रॉफर्ड मार्केट से लिया. हम लोग को 50 रुपीज में मिला. बॉम्बे वाले तर आम्ही आता विना लेकला आलोय. इकडे ना खाऊगल्ली टाईप आहे पूर्ण सगळे. इकडे कॉर्नचे पार्टी आहेत आणि इकडे हिरो हिरोईन दोन्ही हिरोईन रेडी आहेत आमचे. रेडी. चला आम्ही कसं दिसतोय. सेम कलर आम्ही. रेड जिंगल वेल बघतात. वाट लावली. चलो लाईट्स ऑफ. आणि तुम्हाला आमच्या घराचं होम टूर आम्ही आता जेवायला चाललोय. जेवण आल्यावर तुम्हाला दाखवूच है ना काजल. ओके तिकडची चावी काढ पहिली. असं तर लांबून दिसेलच. चावी काढलीस. ओके बंद कर. रेडी. आणि आपले दोघं कपल पहिले एक कपल गेलेले आहेत पुढे. चला मॅडम. सनग्लासेस घेतले तुझं. तुमची काजल कशी वाटते सांगा. वाटते की ना आता हनीमूनला आलेली. रॅम्प वॉक कसं चालू आहे आमचं बघा. आणि आमचा जो रूम दिला आम्हाला तो फर्स्ट फ्लोअरला दिला ना काजल. फर्स्ट फ्लोअरला रूम दिलेला आमचा. आता आज फर्स्ट टाईम लंच इकडे. लंच डिनर दोन्ही ब्रेकफास्ट दोन्ही लंच दोन्ही म्हणजे सर्व दिवसाचं आम्हाला इकडे प्रोव्हाइड केलेलं आहे. पॅकेज कसलं आहे कितीचं आहे रिसॉर्टमध्ये काय काय आहे बरोबर ना. आम्ही सर्व तुम्हाला दाखवू. आता एवढं चालतं तुम्हाला पाठवून सर्व दिसत असेल. पुढून पण दिसेल बघा. आमची दोन्ही कपल. चला. पिंक कोण आहे. तिने मला तिची हेअरस्टाईल खूप आवडली. तिची हेअरस्टाईल बघा. हां अरे वा. हेअरस्टाईल पण बघूया आणि जेवायला काय ते पण आपण बघूया आज. आणि इकडे हे सर्व फॅमिली रूम्स आहेत इकडे ॲक्च्युली. आणि आता चालता तुम्हाला हे पण दाखवू काय स्विमिंग पूल. हां त्याच्या अगोदर जास्त हां. आणि इकडे सर्वात जास्त बघण्यासारखं बघ हे फ्लावर्स ना. तर काजल फिरणार की नाही. मी यूट्यूबवरती दुसरे ते आम्हाला सांगून गेले काय त्यांचं नाव चांगलं होतं. सकाळी तुम्हाला भेटलेले पाहिजे ते मला म्हणजे त्यांच्याशी चर्चा करा. हां मोठे यूट्यूब हे काय आहे. चीज रोल व्हाईट बर्फी चिली मिली ढोकला चटणी आमरस. वाव सीझनचा बरोबर ठेवला. भाजीचं नाव काय. भेंडी द्या. थोडी सर्व द्या मला. मोठे साहेब हे कोणते. पनीर कॅप्सिकम मूग. ही कोणती भाजी. आलू मटर दाल राईस रोटी पुरी दोन्ही एक द्या. जास्त नाही. एक ही रोटी आणि पुरी. दाल भात नंतर घ्यायला येतं. काय केलं तू पूजा. ते चाट मसाला आणि मीठ टाकून ना छास. चला आता आपल्या हा लंच थाली आम्ही सर्वांनी घेतलेला आहे. लंच थाली तर तुम्हाला दाखवली ना सर्व काय काय. स्पेशल काय याच्यात सर्वात चांगलं वाटतं. खूप व्हरायटी आहे ना. गोडपासून ते भाजी आणि सर्व काही. आणि छास पण दिलेलं आहे त्याने. ताक आणि आमरस पण दिलं आहे. सर्व काही आमरस बघूया का. म्हणजे ती क्वालिटी आहे का बघूया आमरसची. आमरस चांगला आहे. हे बघा कसं वाटतं थाली. मस्त आहे. आता आम्ही सर्व खातो आणि काय काय आवडलं ते तुम्हाला नंतर सांगतो आम्ही आहे ना. तुम्ही पण या जेवायला. आणि इकडे
कोणती भाजी तुला आवडली अविनाश? ती वाली का? चमच्याने खाऊन बघूया भाज्या. आमरस एकदम छान आहे, पुरी पण एकदम फ्रेश आहे. भाज्या बघूया आपण. चांगले चीज रोल. भाज्या त्यांच्याकडे 3 प्रकारच्या भाज्या तिकडे आहेत. चीज रोल पण मस्त आहे बघा. खाऊ बघ, खाल्लंस? मस्त पूजा तुला काय आवडलं? काय आवडलं? आमरस, भेंडी मसाला, रोल. सगळं छान. आता इकडे बघा आमचं खाऊन झालेलं आहे. भात नाही घेतलं तर भात आणि डाळ घ्यायला जातो आणि आमरस संपवलेला आहे. आमरस आवडला, भेंडी मसाला आवडला, भाजी पण आवडली, सर्व आवडलं मला आहे ना. कटलेट पण छान होतं ना, आणायला जातो. काय? चला आम्ही काय काय घेतलेलं आता भात बी सर्व एक्स्ट्रा घेतलेलं आहे. लिपस्टिक बघ स्ट्रेट आली. अमर इसके कंधे पर ऐसा तो दाखवतोय. हाँ ये भी पोज अच्छा है रे, देखना तुम. नहीं रे बाबा, मेरे पास देखो. तू इधर देख. एक मिनिट रुक. क्या ऐसा लगा मैंने? इथे चेकिंग चालू आहे. इकडे माझा हे राहायचं काय ते सनग्लासच राहायचा इकडे माझा. हे बघा आपण इकडे तिकडे ठेवून विसरून जातो. मस्त पोजिंग चालू आहे. आमचं जेवण एकदम छान होता, एकदम व्हरायटी. दोनों मार डालेंगे. फोटो बघा काय आले भारी. फोटो बघा किती भारी आले. थँक्यू थँक्यू थँक्यू. चला आता तुमची वारी. चला इथे आमच्या पाठी पोजेस चालू आहेत. अगोदर आम्ही स्विमिंग पूलच्या इकडे काढत होतो. आपला स्विमिंग पूल काजू हो जा बाजू. अरे पाठी पुढे यायचं तुम्ही. बुमरँग आहे ना, पाठी पुढे आहे ना. अच्छा है. 2 3 आणि कसं दिसतंय बघा. वाव भावला नाचताय. चला आता तुम्हाला आज पहिल्याच दिवशी तुम्हाला टूर दाखवूया. टूर कुठे कुठे काय काय आहे. आता आम्हाला पण माहित नाही कुठे कुठे काय काय आहे. तिकडे आपण ते हे मोठे फॅमिली रूम्स आहे तिकडे वाटतं. तिकडे फॅमिली रूम्स आहे आणि हे समोर मला वाटतं स्पेशल एक मोठे मोठे घर आहेत ना, तसे आहेत ते समोर. हे बघा तुम्ही बघू शकता. तर इथे आमची पोजिंग चालू आहे. सर्व आम्ही चांगले चांगले पोजेस काढलेले आहेत आणि आम्हाला रिसॉर्टमध्ये बघा काहीतरी फ्री मिळालेलं आहे. वापरायचं नाही, इकडे पडलेलं होतं स्विमिंग. आणि आम्ही कधी स्विमिंग करायची अविनाश आता? हे आपण कधी करायची दाखव. आता आता करू करायची का? उद्या मॉर्निंगला करू. टाकू का? चला आता आम्ही चाललो मार्केट बघायला. बघितलं का तू महाबळेश्वरचं मार्केट? नाही नाही बघितलं. नाही. तर आम्ही आता आलो आहे महाबळेश्वरमध्ये 2 कपल फिरायला. पण तुम्हाला एक सांगायचं आहे की आता वाजले बघा किती, 3 वाजून 5 मिनटं झाली आहेत. आणि हेच जर आम्ही असंच आता विक्रोळीला असतो किंवा मुंबईला असतो तर एवढं गरम होतं ना, म्हणजे घाम निघत बसतं. पण इकडे ऊन असून पण ना थंड आहे. आणि आम्ही जो रूम घेतला ना त्याच्यात AC पण होती, पण आम्ही AC पण नाही लावली आणि फॅन पण नाही लावला. एकदम कूल होतं ना. सकाळपासून वातावरण एकदम कूल आहे. जर तुम्ही ह्या मंथला येता म्हणजे समरला येता तर नॉन AC घ्या आणि थंडी झाला तर AC घेऊच नका. आणि टेम्परेचर एकदम छान आहे, म्हणजे माणूस फिरू शकतो. सर्व सिटिंग अरेंजमेंट बघा. अजून जरा लेफ्ट साईडला फिरवलं तर ना तुमच्या तर तुम्हाला वेगवेगळे मॉडेल्स दिसतील बसलेले.
आणि इकडे पायाखालचे पण याचे बघा एकदम मस्त गेलेत. आणि हेच डिझाईन आम्ही रत्नागिरीला आपण वरती आहे ना, वरती ना सॉरी खाली करणार आहे असं सेम डिझाईन. आणि असे सिटिंग अरेंजमेंट पण भारी छान वाटतील ना. चला आता मार्केटला जाऊया फिरायला. चलो. हे सर्व चांगलं वाटतं सिटिंग अरेंजमेंट. आता आम्ही फ्युचरमध्ये कुठे कुठे फिरणार आणि कसं कसं फिरणार आहे तर तुम्हाला तर समोर चार्टमध्ये दिसेल आहे ना. आता चार्टमध्ये तर बघितलात, आता तुम्ही लाईव्ह बघा आमच्यासोबत आहे ना. आता फक्त आम्ही महाबळेश्वर मार्केट फिरतो. हा, आता आज पुरतं आम्ही मार्केट फिरतो आणि उद्यापासून आम्ही ऍक्च्युअली फिरायला स्टार्ट करतो. आणि इकडे तुम्हाला टॅक्सी बिक्सीवाले सर्व मिळतील, स्वतःहून विचारतात. आणि आमच्या समोरच महाबळेश्वरचं बस स्थानक आहे ना. ते कोण बस तिकडे समोर हे बघा, हे समोर जे आहे ते महाबळेश्वर. बाबूला नाही का आपण घेतलेलं असं हेडफोन्स आहे, हेडफोन्स चॉकलेट्स. एक काजल तिकडे लक्ष टाकते, घड्याला बघ त्यांच्याकडे कसली आहेत. घेऊया का काजल एक घड्याळ? रेट विचार काजल. अंकल ये कैसा है साइकिल? ये कितनी? 850. आणि तो घड्याळ हो? किती हाईट नाही एवढा मोठा मी पण बघितलं नव्हतं. मोठे मोठे टेम्पल असतात तसं आहे. इथे आमच्या बाबूसाठी कपडे बघतो आम्ही. तुमच्या साईडचा फर्स्ट वाला लागला त्याच्यामध्ये तुम्ही रेड अँड व्हाईट पण कॉन्सेप्ट बघ ना. हे सर बाबूचे हे मोठे आहेत ना? हे मोठे आहेत बाबूचे आहे बघ, हे सगळे बाबूचे आहेत ना हे. हे काय रेंजवाले सर्व? त्यासाठी 400 रुपये घेतात. त्याच्या मागचा जो मोठावाला आहे तो 550. हे सर्व वुडन आर्टिकल्स ना. होय मॅडम थांब. आणि काजल आमची काय शोधते? व्हाईट लेस विसरले आमची काय व्हाईट लेस. गंमत माहितीये का? मी लेस धुवून ठेवलेलं घरी बेडरूम मध्ये वर आणि शूज फक्त उचलून घेऊन आली आणि लेस राहिले बेडरूम मध्ये धुतलेले. हो. आणि मी मी मार्केट फिरतोय ना सर्व. कुठे ट्रॅफिक लागलेला काजलला बघून. काय घेते? स्विमिंग पूल में जाने वाला तो ले लो. रेड कलरचे काय म्हणतात त्याला? मुली आहे. मुली आपण गाजर मुली. कधी हे नाही बघितलं रे असं. आपण गाजर खातो ना, त्याची पानं म्हणतो फिरायला आलोय ना. लाइटिंग शेड 350 लाइटिंग वाला है सर। लाइटिंग किधर लाइट है इसका? लाओ जरा हो गया. हाँ ये अरे हाँ, हमारे हाँ. पास है. कम हो जाएगा देख लो। हम लोग ने प्रॉफिट मार्केट से लिया. हम लोग को 50 रुपीज में मिला. 10 बॉम्बे वाले ये तेरे को खरीद के देगी. ले लिया थैंक यू. रेनबो वाला ये ना. हाँ हाँ वो बस वो कितने वाला? 250. अच्छा है. हे काय आहे? हे काय आहे? ह्याला काय म्हणतात? रोजबेरी. लाकडी खास काजल आवडली का लाकडी? खाली नको टेको. मग काय करायची लकडी? हा इथली आठवण आहे महाबळेश्वर. लोक फिरायला आले तर म्हणजे असं आठवणीने घेऊन जातो. कशी पडते ही? हे 700चे 450. आता इकडे आम्ही मफलर बघतोय. तो बोलला वो एकदम आगे ना. देने वाला प्राइस क्या होगा इसका?
कितने का 1850. कौन सा वाला? ये 1850 आएगा, रिवर्सिबल आएगा, लैंप फोल्ड के. आपल्या इकडे स्वस्त मिळतं. ते हातात घालायचं. हे कसं आहे गणपतीचं? काय हे गणपती आयडल येतं. म्हणजे असं ठेवायला डिझाईन साठी. Showpiece. आणि हे पेन होल्डर है ना. ते बघा, हा पाहिजे. हे घे सर. आणि हे सर्व महाबळेश्वरचं मार्केट आमचं. महाबळेश्वरचं मार्केट आपण ऑब्झर्व करतो तर काय चेंजेस काय दिसतं आपल्याला वेगवेगळं. हे skirts बघ. इकडे आमचे दोघं मॅडम लोक प्रत्येक दुकानात व्हिजिट देऊन येतात. आम्ही अटेंडन्स द्यायला आलो. हां, प्रत्येक दुकानात पाय ठेवतातच आहेत आणि काय नाही काय विचारतात आहेत. सगळं बघा सगळं आणि खूप दुकान आहे तिकडे लाईनीतून. ते खाण्यापासून ते कपड्यापासून ते टोप्यापासून ते काय काय वेगवेगळे शूज आहेत तिकडे, डॉल्स आहेत आणि खूप काय काय. आणि आपण कंटिन्यू 3-4 मिनटं चालतोच आहे ना आपण पुढे पुढे. सगळं हां, छान. घेऊ घे घे. की हे कोणती हीच बरी होती. ह्याच्यामध्ये कलर पण आहे. पर्सेस बघ किती प्रिटी काजल. बघ क्यूट आहे ना ते. बघ ते पण तुझ्या वन पीस मध्ये घालून टाकलंस. हे काजल मेरे को लेके दे मोबाइल रखने के लिए. चला. ये खाते का तुम लोग? ये खाते बाल इकडे आम्हाला आजी दाखवत होता काहीतरी मलबरी. आधा मेरे को दे, आधा बता. अर्धा ना अर्धा. हां, ते कलर निघतात. एक छोटंच नाही मला. इकडे त्यांच्याकडे 4 डबे होते, आम्ही 4 घेतलेले त्यांच्याकडनं. येस. खाऊन बघतेस तू? हे बघ, एक मिनिट आहे. सुट्टे आहेत ना आमची. हे घे. खाऊन बघा ते वरती दांडा काढला. खाऊन बघते. तुम्हाला वाटलं मी लई टाकीत नाही का? ऐसे ही रहता है वो. ते रेड लागतं बघ, है ना. बघा एवढं तुम्हाला कावडवाले ना 500 रुपयात दिलं. स्ट्रॉबेरी कुठे भेटते जाऊन? तिकडे भेटेल पण त्या लई भाव देते कसल्या कसली बाहेर. तरी कितीला असतात? स्ट्रॉबेरीचा रेट काय इकडे ऍक्च्युअली? 100 80 90 मागायची, 80 न मागायची म्हणजे काय पण 80 किती? पुन्हा असं सेट येतो का? हा, एवढा हो. 1 किलो 80 मागायचे. हा आणि 90 न घ्यायची. आणि हे कितीने मागायचे? हे लई महाग देते 700 रुपये म्हणते का किलो. हो. ते एक डबा देते 100ला पण मी आपले दिलं तुम्हाला माझी स्वतःची. फायदा झाल्यावर तुम्ही रेट ऐकला ना. लोकल पासून रेट ऐकला ना त्यांचा. नाही साजी. मॅडम लोक कुठे गेले परत? कोणतं घेतलं काजल? डोका कम रोज रेट खाली नहीं होता. हे वाला सिल्वर लिया आपने. सिल्वर. हां, किती? 50 रुपये. बहुत अच्छा है मैडम. तर मॅडम मार्केट कसं वाटतंय मस्त महाबळेश्वरचा? आहे. आमचे हात पण बघा ना- कसे झाले, लाल लाल झाले. हो, पण चांगल्या व्हरायटी आहे पण जरा महाग आहे. हां, अकॉर्डिंग टू मी जरा महाग आहे. कसं आहे टुरिस्ट प्लेस आहे ना, सो आणि ते बार्गेनिंग पण होत नाही आहे काही. कोणीच 1-2 रुपये पण कमी करत नाही आहे. हा, कमीच करत हां, बिलकुल नाही. नाही. पण तुम्ही पुढे पुढे विचारत जायला ना 1-1 3-3 दुकान आहेत. कुठं चालली? हे आपल्या इथे मी तुला 150ला घेऊन दाखवेल. इथे मग 500 रुपये. बरोबर. विचार बघ. विचार रेट बघूया मग. 500 मध्ये जास्त. इकडे रेट जरा जास्तच वाटतात ना आपल्याला अविनाश. आणि बार्गेन पण नाही करत माणसं. काजी वो बेबी को ही कपडा दे के. हां, ते बाबूची आहे ना, छोटी बाबू ताईची, तिच्यासाठी ती कपडे बघत असतात. काय करायचं? हा मोठावाला हा बघा. मस्त ना. चल ना काय बघते मागे ते. आणि काय बाजूला गणपती पण आहे. आता आपण कुठे चाललो? काजल आणि पूजा. विनाले. हां, आता तिकडे वॉटर स्पोर्ट्स आणि काय काय आपल्याला बघायला मिळेल ना. आणि आम्ही टॅक्सी केली. आणि किती रुपये टॅक्सी बोलले आपल्याला? 100 रुपये 4 जणांचे आहे ना. चला लेडीज. चला रेडी.
किती किलोमीटर आहे हो इकडून? 2 किलोमीटर 2 किलोमीटर 2-2.5 किलोमीटर आहे. 2-2.5 आहे ना. आता इकडे बघा आपल्याकडे वेगवेगळे दर्शन आहेत. इकडे पहिला आहे ओल्ड महाबळेश्वर आर्थर सिटी. किती किलोमीटर आहे आपलं? 14-28 किलोमीटर आहे. जाऊन येऊन रिटर्न 28. रिटर्न मग इकडे आपलं हे टूर नंबर 2 काय केट्स पॉईंट आणि हे सर्व किती किलोमीटर 22 आहे? किलोमीटर आहे. 22 किलोमीटर. हा हे आपला विल्सन पॉईंट गणेश टेम्पल किती किलोमीटर आहे? ते 24-25 किलोमीटर. 24-25. इकडे प्रतापगड फोर्ट किती किलोमीटर आहे? 42 किलोमीटर रिटर्न. पारसी पॉईंट टेबल लँड. पारसी पॉईंट टेबल लाईन ते बी तुम्हाला 43-44 किलोमीटर. ओके. आणि ते झालं ना. दर्शनच्या नंतर वाय पाचगणी वाय आहे ना हे ते तुम्हाला कमीत कमी 30-60 65 किलोमीटर आहे दोन्ही. हां. आणि आपलं हे वॉटर तापोळ मिनी काश्मीर म्हणलं की तुम्हाला हे 60 किलोमीटर रिटर्न आहे का? हां. ओके. तर आपण कुठे आलो? विना लेकला पोचलो. विना लेकला. आणि पुढे क्राऊड बघा किती आहे ना. भरपूर आहे आज. पूजा आणि अविनाश पण आहे तिकडे, एकदम तिकडे गेलेले आहेत. इकडून बघा इकडे घोडागाडी सर्व आहे ना. आणि तिकडे काय सर्व बोटिंग करतात आता. बोटिंगचं आहे. आपण तिकडे बोटिंगचे प्राईस विचारूया सर. बोटिंगचे प्राईस आणि घोडागाडी कितीला आपण विचारूया. करायची बोटिंग? नाही, हे बघा आमचे कपल बघा इकडे. फोटो सेशन चालू आहे कपलचा. इकडे मी रेट विचारले, तिकडे रेट बघितले. सॉरी, रोविंग 800 आणि पॅडल 600. रोविंग म्हणजे असे आपण करतो ना बोट, तर 800 रुपीज तासाचे. आणि जर पॅडलवाली गेली ना आपण रत्नागिरीला गेली ती, हां, ते 600 रुपीज पर आहे. आणि इकडे सर्व बोटिंग करतात आहे बघा ना. आणि इकडे हे कसं वाटतं, टेम्परेचर कसं वाटतं? 4:30 वाजते दुपारचे. हेच विक्रोलीला आणि बदलापूरला अंबरनाथला असतं तर गरम झालं असतं ना. इकडे एकदम थंड वारा सुटला. म्हणजे एकदम नाही पण गरम पण नाही होतं इकडे, व्यवस्थित आहे इकडे. हां, डबल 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 टेम्परेचर तेवढंच दाखवतो मुंबईला आणि इकडे, पण थंड आहे जरा. फोटो काढायचे. एक फोटो 20 रुपये. 20 रुपये या काढा तुम्ही दोघं. कसं वाटतंय? छान वाटतंय. मस्त वाटतंय. आणि हे कसं वाटतं एन्व्हायरमेंट पुढचं वरचं? मस्त वाटतंय. छान आहे, व्ह्यू पण मस्त आहे. इथे काय बाजूला हे कॉर्नचे चार्ट सर्व. एक आजल खाणार कितीला काय खायचं तुला? बोलला बटर बटर कॉर्न घेतलं ते किती रुपयाला दिले आपल्याला? 50 50 रुपये. तिकडे गाजर बघ, पाटी बनवतो ते. आज गर्दी खूप आहे ना इकडे. हो. आणि इथे पॅडल बोटिंगचे ना 1 आवर आहे, म्हणजे 1 तास ते पॅडल करत राहा बोट. 600 रुपये आणि ते रोईंग बोट 800 रुपये. म्हणजे सर्व कप म्हणजे 4 जणांचे वाटतं ना. आणि इथे ना खाऊगल्ली टाईप आहे पूर्ण, सगळे इकडे कॉर्नचे पाटी आहेत आणि बरंच काय समोर पण आहे बघा. पुढे पण ते शेवपुरी सर्व काय काय आहे. तर 50 रुपयाचा असं सर्व केलं जातं. आता टेस्ट करून सांग कशी आहे. गरम आहे का? आरामात का तोंड वाजेल. कसं हो हे बास्केट? 50. आणि हे पूर्ण असं 50ला एक. म्हणजे 40. ह्याच्यात काय काय ठेवलं आहे? गाजर आहे, काकडे आहे, बीट आहे. आणि ह्याला काय म्हणतात? टोमॅटो. इकडे आम्हाला 50 रुपयाला पडलंय. काय बघा काय काय काकडी, गाजर, कैरी आणि हे मिनी चिरी टोमॅटो. खाऊन बघूया हे टोमॅटो, खाऊन बघूया. आता आपण ते विना लेकच्या कुठे तिकडे होतो ना, विना लेक तिकडे कॉर्न बीन्स खाल्ले. आता आपण या समोर आलो. समोरच्या गल्लीमध्ये काय, त्या सर्व गल्लीमध्ये काय पाणीपुरी, शेवपुरी, गेम्स पण आहेत ना, वेगळे प्रकार आहे. आणि गेम्स पण आहेत ना. आणि तिकडे सर्व घोडागाडी पण घेऊ, घोडावर चढू शकतो ना आपण. आणि प्रत्येक घोड्याचं नाव आहे. जॉनी, कटप्पा, हिरो नंबर 1, वेगवेगळी नावं आहेत. आता परत आपण कुठे चाललो अविनाश? विना लेक फिरून झालं आमचं. आता आम्ही चाललो परत महाबळेश्वर बस स्टँड, कारण तिकडून आपलं हॉटेल जवळ आहे ना. आम्ही तर नाही करू शकलो, पण आमच्या लेफ्ट साईडला पुढे गेमसुद्धा होते. गेम्स आहे आणि काय काय इकडे काय काय खायला, पावभाजी आहे. पोटॅटोचं आपल्या मार्केटमध्ये आहे ना, मार्केटमध्ये आहे आपल्याला. हां, इकडे गेम्स पण आहे बघा. टॉमॅटो
तर इव्हनिंगची सुरुवात किंवा काय बोलायचं कशाने करतोय आपण मिक्स घेतलाय का तू हां मी मिक्स घेतला. आणि बाकी दोघांनी काय घेतलं काळा काजू खट्टा खट्टा. एक काळा खट्टावाला इकडे आहे, दुसरी कुठे गेली ती किचन बघायला गेली. गर्दी किती आहे ना मार्केटमध्ये. आज संडे आहे ना म्हणून. आता आम्ही याच्यानंतर आम्ही जाणार आहे कुठे हॉटेलमध्ये आपल्या है ना. 6 वाजून किती वाजले बघा 5:45. आता कुठे आली केक घ्यायला आलो. याला पैसे आणि केक कोणता घेतला हा ये ओपन करू जरा ओपन करू. स्ट्रॉबेरी. ये लो पहले 1 लीटर दूध और ये दो आता कशाला केक घेतले आपण अभी दो नंतर सांगू. सरप्राईज. हां सरप्राईज. तर काय नाश्ता आपल्या हॉटेलने प्रोव्हाइड केला. कैसे ऑर्डर करना दहीपुरी आणि चाय कॉफी ऑर्डर अनलिमिटेड रात को कॉम्पिटिशन अनलिमिटेड रात को पाणीपुरी कॉम्पिटिशन. तर इकडे हॉटेलमध्ये बघा आम्हाला काय प्रोव्हाइड केलं संध्याकाळचा नाश्ता दहीपुरी आणि ती पण अनलिमिटेड. अनलिमिटेड दहीपुरी आता आपण खाऊया बघूया आपण किती प्लेट खातो. इकडे 4 प्लेट आम्ही घेऊन आलो आहे.